स्वाध्याय इयत्ता 7वी विषय मराठी पाठ 3 तोडणी. प्रश्न पहिला, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. मीराने वसंतला तमसो मा ज्योतिर्गमयचा सांगितलेला अर्थ. तमसो मा ज्योतिर्गमय म्हणजे अंधारातून उजेडाकडे असा अर्थ मीराने वसंतला सांगितला. या अर्थाचा उलगडा व्हावा म्हणून पुढे ती म्हणाली, तुला संस्कृतचे वाक्य वाचता आले नाही म्हणजे अंधार आणि पुढच्या वर्गात जाऊन शिकलास तर उजेड. वसंतच्या मनातील शिक्षणाची ओढ. वसंतच्या मनात शिक्षणाची प्रचंड ओढ होती. चिमणीच्या उजेडात मीराला वसंतचे पुस्तक सापडले. तिच्या ओरडण्याने वसंतला शाळेची आठवण झाली. तो खोपीच्या बाहेर येऊन वडिलांना म्हणाला की मला कधी शाळेत पाठवणार. त्याच्या मनात शिक्षणाविषयी सतत उलघाल होत होती. यावरून वसंतच्या मनातील शिक्षणाची ओढ दिसून येते. अगं पण दादानंच शिक्षण तोडलं तवा वाचायला तरी कसं येणार. या वाक्याचा तुम्हाला समजलेला अर्थ. दादांना म्हणजेच शंकरला म्हणजेच वसंतच्या वडिलांना ऊस तोडणीच्या कामात वसंत मदतनीस म्हणून हवा होता. म्हणून दादांनी त्याचे शिक्षण थांबवले. त्यामुळे वसंतला वाचन करता येणे शक्य नाही असा या वाक्याचा अर्थ आहे. प्रश्न दुसरा, वसंतचे शिक्षणाबाबतचे प्रेम दर्शवणारी वाक्ये पाठातून शोधून लिहा. मीराचा आरडाओरडा ऐकून वसंतला शाळेची आठवण झाली. दादा मले शाळात कवा धाडणार. त्याच्या मनात शिक्षणाविषयीची उलघाल होत होती. शंकरच्या बोलण्यानं वसंत उपाशीच झोपला. सडकेवर पडलेल्या कागदावर वसंतची नजर खिळली. तसा वसंतनं कागद उचलून हातात धरला, पण कागदावरच्या संस्कृतमधल्या शब्दांचा उलगडा नीट होत नव्हता. ताई मला सडकेवर कागद गवसला, त्यावर काय लिवलंय बघ. अगं पण दादानंच शिक्षण तोडलं तवा वाचायला तरी कसं येणार. ताई काही झालं तरी मी शिकणारच. कोपी बाहेर चाललेलं सगळं बोलणं आपल्याविषयी असल्यानं वसंतला उभारी आली. वसंतनं लगेच मित्रांना गाठलं. आता म्या शाळेला येणार असं वसंता सगळ्यांना सांगत सुटला. प्रश्न तिसरा, खालील आकृतीत योग्य शब्द लिहा. बैलांचे खाद्य. पाचुंद्यातील सरमड. शंकूच्या आकाराची झोपडी. कोपी. प्रश्न चौथा, तुम्हाला कथेतील कोणते पात्र सर्वात जास्त आवडले सकारण सांगा. पाठातील वसंतची ताई मीरा हे पात्र मला सर्वात जास्त आवडले. मीराचे शिक्षण 8वी पर्यंतच झाले होते, परंतु ती हुशार होती. संस्कृतच्या वचनाचा तिने बरोबर अर्थ सांगितला. मीरा आईवडिलांना ऊस तोडणीच्या कामात मनोभावे मदत करत होतीच, परंतु विशेष म्हणजे वसंतने पुढे शिकावे अशी प्रेरणा तिने वसंतला दिली. त्यामुळे मीरा हे पात्र मला सर्वात जास्त आवडले. प्रश्न 5वा, खालील आकृती पूर्ण करा. मराठी शाळेजवळच्या मोकळ्या मैदानात गाड्या सोडल्यावर खालील व्यक्तींनी काय काय केले. मीरा, वसंत, इतर बायका, दामू, तारा.
मीरा, वसंत. मीरा आणि वसंतने जिऱ्यावर पाण्यासाठी नंबर लावला. इतर बायकांनी गाडीजवळच चुली पेटवल्या. दामूने आपले बैल नदीवरून पाणी पाजून आणले. ताराने भाकरी थापून तव्यावर पिठले टाकले. खेळूया शब्दांशी. गटात न बसणारा शब्द शोधून लिहा. 1. श्रीमंत, धनवान, गरीब, लखपती. गटात न बसणारा शब्द गरीब. 2. रात्र, निशा, प्रभात, यामिनी. गटात न बसणारा शब्द प्रभात. 3. अशिक्षित, निरक्षर, अंगठे बहादर, शिक्षित. गटात न बसणारा शब्द शिक्षित. 4. गवसणे, मिळणे, हरवणे, सापडणे. गटात न बसणारा शब्द हरवणे. कंसात दिलेल्या वाक्प्रचारांच्या रूपात योग्य बदल करून वाक्ये पुन्हा लिहा. कंसात दिलेले वाक्प्रचार: आनंदाला पारावार न उरणे, हबकून जाणे, हातभार लावणे, आबाळ होणे. 1. वडिलांच्या नोकरीनिमित्त सतत होणाऱ्या बदल्यांमुळे केशवच्या शिक्षणाची आबाळ झाली. 2. गावाहून आलेल्या आजीला पाहून नंदाच्या आनंदाला पारावार उरला नाही. 3. सिमरन आईला घरातल्या कामांसाठी हातभार लावते. 4. रस्त्यावर जोरजोरात भुंकणाऱ्या कुत्र्यांना पाहून रेश्मा हबकून गेली. खालील शब्दांना पर हा एकच शब्द जोडून नवीन अर्थपूर्ण शब्द तयार होतात, ते बनवा. मराठी भाषेतील अशा विपुल शब्दसंपत्तीचा अभ्यास करा. त्याप्रमाणे वेगवेगळे शब्द तयार करा. पर, प्रांत, भाषा, देश, ग्रह, राष्ट्र. पर हा शब्द जोडून तयार झालेले अर्थपूर्ण शब्द: 1. परप्रांत, 2. परभाषा, 3. परदेश, 4. परग्रह, 5. परराष्ट्र. यासारखेच आणखी शब्द: परजातीय, परमार्थ, परगाव, परलोक, परखड, परधन. खालील शब्दात लपलेला अर्थ शोधून लिहा. 1. तांबडं फुटलं, पहाट झाली. 2. गाडी रुळावर आली, पुन्हा सुरळीत होणे. 3. अंधाराकडून उजेडाकडे, अज्ञानाकडून ज्ञानाकडे. 4. चूल शिलगावली, चूल पेटवली. खालील वाक्ये प्रमाण भाषेत लिहा. 1. पोरा, मले तरी कुठं वाचता येतंय. पोरा, मला तरी कुठं वाचता येतं. 2. समधी लेकरं शाळेला गेली आणि तुपलं. सगळी लेकरं शाळेला गेली आणि तुझं. 3. आता तुम्ही समधीच म्हणत्यात तर म्या तरी कशाला आडवा येऊ.
आता तुम्ही सगळेच म्हणतात तर मी तरी कशाला आडवा येऊ. 4. आता म्या शाळेला येणार. आता मी शाळेला येणार. उ. खालील विषयासंदर्भात तुमच्या मनातील भावना व्यक्त करा. शाळेचा पहिला दिवस. शाळेची इमारत. नवीन पुस्तकांचा सुगंध. नवीन मित्र. वर्ग शिक्षक. आनंद. शाळेच्या सुट्ट्या संपत आल्या. 2 दिवसात शाळा सुरू होईल. आम्हाला शाळेतच पुस्तके, गणवेश व इतर साहित्य मिळते. मी आईसोबत बाजारात गेले आणि माझ्यासाठी एक नवीन दप्तर आणले. सोमवारी शाळा सुरू होणार. मला शाळेची ओढ लागली. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा झिरपूरवाडी. शाळेची इमारत तशी साधीच पण मोठमोठ्या झाडांच्या कुशीत वसलेली. प्रत्येक वर्गखोली आधुनिक साहित्याने सुसज्ज. पहिल्याच दिवशी आम्हाला पुस्तके देण्यात आली. नवीन पुस्तकांचा सुगंध मनात दरवळू लागला. पुस्तकातील आकर्षक चित्र डोळ्यांना सुखावत होती. यावर्षी माझ्या वर्गात अनेक नवीन चेहरे दिसत होते. नवीन मित्रमैत्रिणी पाहून मला खूप आनंद झाला. माझी त्यांच्यासोबत छान मैत्री झाली. आम्हाला यावर्षी शाळेचे मुख्याध्यापक श्री खरवडे सर हे वर्गशिक्षक आहे हे समजल्यावर आम्हाला खूप आनंद झाला. सर जितक्या शिस्तीने शिकवायचे तितक्याच प्रेमाने आम्हाला समजून घ्यायचे. आनंददायी शिक्षण हा सरांच्या अध्यापनाचा आत्मा. नवी पुस्तके, नवे मित्र, आवडते वर्गशिक्षक पाहून मला खूप आनंद झाला. यावर्षी खूप काही शिकायला मिळणार याचा देखील आनंद मनात होताच. लिहिते होऊया. या पाठात ग्रामजीवनातील काही शब्द आलेले आहेत. त्यांची यादी करा आणि त्यांचा अर्थ समजून घ्या. पाठात आलेली ग्रामजीवनातील काही शब्द. उमगलं नाही, समजलं नाही. बाप्या माणूस पुरुष. झिऱ्यावर, झऱ्यावर. गवसलं, सापडलं. कोप्या, झोपड्या. आलू, आलो. ठाकला, उभा राहिला. धाडणार, पाठवणार. शाळात, शाळेत. कवा, केव्हा. तुपलं, तुझं. मले, मला. कालवण, पातळ भाजी. तांबड्याला, पहाटेला. धुडक्यात, कपड्यात. जुंपली, जोडली. हाय, आहे. आर, आरे. सडकेला, रस्त्याला. लिवलंय, लिहिलं. मपली, माझी. पेंडकं, गठ्ठा. कुठं, कुठे. तुम्ही, तुम्ही. डोईवर, डोक्यावर. काहीच, काहीच. नाहीये, नाही. होईल, होईल. समद, सगळं. बघ, बघ. म्हणजे, म्हणजे. माघारी, परत. वळ, ओळ. तवा, तेव्हा. आव, अहो. व्हय, होय. कशापायी, कशामुळे. म्या बी, मी पण. इचारा, विचारा. ठिवलं, ठेवलं. मोठा, मोठा. पैक, पैसे. उपक्रम. सा विद्या या विमुक्तये हे ब्रीदवाक्य म्हणून वापरले जाते.
प्रत्येक संस्थेला, शाळेला, मंडळाला आपले स्वतःचे असे ब्रीदवाक्य असते. अशी ब्रीदवाक्ये मिळवा. या ब्रीदवाक्यांचा अर्थ समजून घ्या. 1. विद्या विनयेन शोभते. ज्ञानासोबतच विनम्रता हा गुण असेल तरच ते ज्ञान शोभून दिसते. 2. कमवा आणि शिका. मेहनत करून स्वतः मिळवलेल्या पैशाने स्वतःचे शिक्षण पूर्ण करणे. 3. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिक्षण घ्या, संघटित व्हा आणि एकोप्याने राहून अन्यायाविरुद्ध लढा. 4. ज्ञानाचा प्रकाश, माणसाचा विकास. भरपूर ज्ञान मिळवल्यास माणसाचा विकास म्हणजेच प्रगती होते.